Namaskaru, Urmila Prabhu, an international storyteller and story coach. तुमका मिगल चॅनल आमचं हार्दिक स्वागत. आज तुमचे कथेरी एक दिवाळीवर कहाणी. आम्ही दिवाळी न्हाण इत्या घालताची नरकासूर म्हणून एक असुर आशिल्लो. बुद्धी काय लायक ना आशिल्ले. कळ्ळें? मांद्र बुदोंत आशिल्लो, एकदम चुरक आशिल्लो. चुरकी केली ताणें ब्रह्मा मोठू एक अंडरस्टँडिंग केले आणि त्या अंडरस्टँडिंगाक ताण लायफ इन्शुरन्स काण सोडले. आणि तपस करून कसं निघेल गो तुझे आणि सांगले बाय ब्रह्मदेव म्हाका मरण मिगेल आम्हा हातांतल्यान मात्र मेळटा म्हणून. आमगे बाप ब्रह्मदेव ताण कसं लेखलं एक घेतला हॉट नाम दिवन सोडे तथास्तु म्हणून ब्रह्मदेव आमगे एक नरकासूर खुश जालो केन्नाने एक आम्हा तांगे चरणाक दुखी मारतले बिलकुल ना म्हळ्यारी हांव अमर ऑलवेज अमर म्हाका मृत्यू ना म्हूण ताणें एकदम खंडीत लेखलेची लेखली की ना की बुद्धी काय सुरेख सांगेल तुमकां काय लायक ना आशिल्लो म्हूण जाल्लें ह्या देवाक बादा त्या देवाक बादा देव लोकांक तूं एक केला एक नमुने इतलो वायट सकड इतलो त्रास इतलो बादा सकड जन्म हैरान इतलो हैरान जाले ह्या सकड बाद जावं जातरी तांकां कसं केलो तशें देव लोकांक नरकासूर रावण म्हणून चमकलो ते रावण मारता आसतना ताणें कसं केलो तशें आनी गार्डन येयली देव लोकांचें चलो हांव गार्डन वता गार्डन चमकलो देव लोकांचो चंद गार्डन कळ्ळें ते गार्डना वतना ताणें कसो पळयलें चंद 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 बाय मनश्यो तेलमानाक वायट बुद्धी आयली आनी ताणें सांगलें म्हाका सक्कड बायल मनशां जाय सक्कड बायल मनशां म्हूण ताणें सक्कड बायल मनशां घेवची म्हूण ताणें लेखलें मोटू इतलो म्हाका पावर आसा की सकडाक हांव मोटू व्हरचें म्हाका साध्य आसा म्हळें आनी त्या गार्डनांत 1600 बायल मनशां शिंवची 1600 बायल मनशांक ताण मोटूची धरलें एक हातान ताणें सकड धरलें एक हातान धरलें आनी तो रगलो तागेले घर कडेन वतना एक देवीची आदिती देवी म्हूण ती आदिती देवी बसून तपस करता आशिल्ली ते तपस करता आसतना तागे नरकासुराले दोळे तेगेले पडले कानांत चंद कानाचे वज्राचे आनी लोलक आशिल्ले इतले चंद लोलक आशिल्ले म्हाका हे कानाचे जायची म्हणून वता आसतना ताणें आदिती देवीले कानांतल्यान दोनी कानांतल्यान घुमटा न्हू तो चमकलो तपस करता आसतना एक नमुने दुखी जाल्ली की कसो म्हणून दोळे उगड भितर नरकासूर खांयकी वचून पावलो एक रक्तागंबाळ जाल्ले दोळ्यांतल्यान अश्रू येतर आपले अशींची ती जाऊन तरी तिगेल फ्रेंड सत्यभामा थंय चमकली ते सत्यभामा आनी तिगेल बापूय कृष्णा आमगेले कृष्ण देव तो थंय आशिल्लो
मी सांगले सत्यभामा तू म्हाका वांचोवका चिची तू वांचून ह्या मी केले कांताचे हाणू तू हाजी कसं म्हणू हक्का एक चंद अंत्य हाडो कामू आम्हाला काही तू उसको काढो का अव सक्कर समकर्त बळम तिकडे बाम कृष्णा पळे आणि ते सांगले पण या समजायनी एक म्हणारी आधी तुम्ही गर्लफ्रेंड सांगतरच की काय एक हातानं सक्कळ बायबल शेतले आणि एक हाता तुला ना ताणे गेले अन्नाची उंटण कळले या नरकासुरा अंत्य हाडोकाची कृष्ण म्हणाला सांगितलं तू सांगेल तशी म्हणजे बाईला सांगेल तशी अंगलता नरकासुरा अंत्य हाडोका आम्ही हाडो जायचं तुम्ही वच्चाची पण सती बाबा कृष्ण म्हणाला अगं प्रिये तू केन्नाय म्हाका सांगता की मिगेल वतू तुका युद्ध येवका तू पळोवका आजी यो हांव नरकासुरा कशी मारता आड्डेवर कशी विजय प्राप्त करता या तू तुगे डोळ्यात पळय एकदम खुशी झाली वै म्हणून कृष्णान गरुड आपयले कृष्ण बसलो तागेले द्राक ताणे सत्यभामा बसकारायले आणि तो नरकासुराले घर चमकलो नरकासुराल घर वत्ता तागे घरा लागी तर अशी त्या तागे आना नाव प्रज्ञ ज्योतिष नगर नगरा लागी वतर असताना नरकासुराला सेनापती म्हणाल ओ राया कृष्ण स्वतः आयला तुगेल वैरी वान करच्याक आयो कृष्णाने इत्याकी तू त्रास का ताक गोत ना मग मृत्यू ना मिगेल अम्मा हाताच्या मृत्यू तो कशी मग वान करतलो बिलकुल आज तू वसले तू ते कृष्णा कसं म्हण पळे सेनापती चमकलो कृष्णान झप झप झूम करून हे सेनापती आणि तागेले सेनापती फुल आर्मी खतम झाले सेनापती आईलो म्हणलो राया या साधीला पिटलं मग कृष्णानं सगळी सेना हरयले आणि हॉट सेना वरली आणि कृष्ण सेनापती चमकलो हॉट सेना सेना गेल्ली कुडले कृष्णानं घड भितरी ताक सकणाक तागेल तांक सकाक मारून अपास कृष्ण विजयी जालो आणि एक सेनापती दान चमकलो आमक मत ना कसं म्हणू कृष्ण मान विजय प्राप्त करतरस आणि आमक सकणाक घड भितर तो नाश करतरस या नाशात नरकासुर तू वच एकलो साध्यस की कृष्णाक हरोन तू विजय प्राप्त करतलोच हे देवा कृष्ण मग बाजूच्या आईला मो म्हणलो उठायलो आणि जायचं वच्चा मग ताण तागल वरले सेनापती सांगले सक्कड जण तुम्ही मी मागची ये याची कृष्ण कसं करत म्हणून बघता जायचं नरकासुराने भो घेतले आणि
कृष्णा वळे त्या चलेले चलेल कुठले कृष्णाक त्या लागलाय आणि कृष्ण म्हणलो यो रामा सत्यभामा मला लाटता पडतय 10 minutes होता अच्छा अयो रामा सत्यभामा म्हणतो पडलो सत्यभामा अयो मेघील बामणू मेघील बामणा कसं केले हे नरकासुरन कसं केले म्हणून ती तरी लेखले सात दिना म्हणून दिले आणि तिने बाण घेतले कृष्णाला हातात तुला ना त्या आशिले त्या एक भयाना नरकासुराक तागेलवरती मार सोडले आणि त्या भिवून त्या बाण मागे उडले पेटा सीधा नरकासुराला लागले आणि नरकासुर थई पोण मृत्यू लोका पावलो अयो तागेल फुल सेनापती बिलिंजय नरकासुर मेलो म्हणून या कृष्णाकडे कोडले कृष्ण उठायलो आणि सत्यभामा पळवलो हास्या लागलो सत्यभामा ऐको या कसं नावून तुम्ही या कसं अवतार म्हणून आजी मागची एक कहाणी असो सत्यभामाने बघ आता सांगायची कसं काय कृष्ण म्हणाला त्या नरकासुराक आमच्या ब्रह्मदेवा वरदान दिले की ताका तागेल मृत्यू तागेल अम्मा हातातून माग आणि तागेल अम्मू कोण उदे आणि सत्यभामा तू उदे दिले एक अवतार म्हणाली तू आणि ही एक जन्म नरकासुराला आऊस जाऊन आशिली आऊसुक बांध ते पवर शिले तागेल नाश करतो तागेल जीव घेवच्या म्हणून मग हे नाटक करूपण आज तो मृत्यू लोकांना तुझ्या हातात आणि तू आज एक ओर काम सक्कर देवलोकाला माहिती आम्ही इनवचे आणि तू तुझ्या दोस्ती आदिती सांगितलं की तू नरकासुरावर वध केलं आणि तिच्या कांडाची जेवण आई आणि तशीची त्या नरकासुरानं 1652 शाख प्राण आहे तागेल बल देऊन वेलेले तांग सकणाक आम्ही वास घरकर घेऊन वच्या अशे तुम्ही शिल्प्यान म्हणे कृष्णाने सक्कड 1600 लोकां ती बाई मनशे घेऊन आयल्या आदिती कान्नाच घेऊन आयले आणि आई खूप देवलोक इतकं खुश झालेची की त्यांनी सांगले ओ तू आम्ही सक्कड तुगेलवर एकदम आभार असची म्हणे आज तांगेल सत्यभामाला आणि कृष्णाला अंगात सगळे रग बदलले शिले रची बोलणे चांगले सुरेर तुम्ही लायक नानाची लयाची त्याजवेळी चंदनाची लेप लावून पुरबळी जर बाहेरची आणि आम्ही सगळे देवलोकात आम्ही देव जळायची त्या दिवस आम्ही आमच्या गावातून आम्ही दिवाळी म्हणून सेलिब्रेट करताची आम्ही लायक त्याला नाण उपटण लाईन आम्ही देव लावून लायक चिकून जेवण आम्ही गंमत करताची म्हणून आम्ही सगळं निघेल
प्रेक्षकांक सांगता ती दिवाळी आम्ही वरती लाईट पण लावूया उपटन लावूया देवा देव लावूया आणि गंमत करूया कहाणी कशी लागली तुमका गंमत आहे की ना हा या दिवाळी एकदम तुम्हाला जाऊ पण मी केल्या मनापासून इच्छा